हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही साबुदाणा आणि शेवयांपासून मस्त अशी खीर कशी करायची ते दाखवणार आहे। आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। आपण शेवयांची खीर करतो, कधी कधी साबुदाण्याची पण खीर करतो, पण हा थोडासा वेगळा असा खीरीचा प्रकार आहे। खूप छान खीर ही तयार होते। चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी कढई गॅसवर ठेवलेली आहे। कढई गरम आहे, गॅस चालू आहे। याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे। तूप गरम करून घ्यायचं आणि याच्यामध्ये मी 1 वाटी शेवया घातलेल्या आहेत आणि शेवया तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या। हे बघा, छान असे शेवया मी तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत। आणि हा आहे भिजवलेला साबुदाणा। हा अर्धी वाटी साबुदाणा आहे, तर तो मी 4-5 तास भिजवून घेतलेला आहे आणि तो मी याच्यामध्ये घातलेला आहे। 1 वाटी शेवया असेल तर अर्धी वाटी साबुदाणा भिजत घालायचा आणि हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे, परतवून घेतलेलं आहे। आणि आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे। तर याच्यामध्ये मी इथं 2 वाट्या पाणी घातलेलं आहे। मी मागावून अजून 1 वाटी म्हणजे एकूण 3 वाट्या इथं पाणी मी घातलेलं आहे आणि हे नीट एकत्र करून घेतलेलं आहे। खूप छान अशी ही खीर तयार होते, झटपट होते आणि खीरीचा थोडा वेगळा प्रकार असा आहे। चवीला पण खूप अप्रतिम अशी खीर लागते। खीरीचे तेच प्रकार ट्राय करून कंटाळला असाल तर हा प्रकार खूप छान आहे। याच्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स आहेत, ते मी बारीक करून घातलेले आहेत। तुम्ही हवे तर मोठे पण ठेवू शकता। ह्या काळा मनुका आहेत, ते आम्ही मधनं कट करून स्वच्छ धुवून याच्यामध्ये घातलेले आहेत। या पांढऱ्या खीरीमध्ये ह्या काळ्या मनुका खूप छान दिसतात। तुम्ही हवे असेल तर इथं रेग्युलर आपल्या जे येलो कलरच्या मनुका आहेत त्या पण वापरू शकता। आता मी हे सगळं नीट एकत्र करून घेतलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर हे नीट मी शिजवून घेतलेलं आहे। शेवया एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। जवळजवळ 15 मिनिटं मी हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे। हे बघा, 15 मिनिटं झालेली आहेत। मंद गॅस फ्लेमवर मी शिजवून घेतलं आणि हे बघा, मस्त अशा शेवया आणि साबुदाणा छान शिजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे। आता याच्यामध्ये मी दूध घातलेलं आहे। हे जवळजवळ पाऊण लिटर दूध आहे, तर हे दूध मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे। दूध ॲड केल्यानंतर मी हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आणि याला एक गॅसची फ्लेम मोठी ठेवून छान अशी उकळी येऊ दिलेली आहे। एक चांगली अशी याला अशी मस्त दणकून उकळी द्यायची। आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो करून मी याला चांगलं असं वाफवून घेतलेलं आहे। म्हणजे दुधामध्ये हे शेवया आणि साबुदाणे चांगले शिजवून घेतलेले आहेत। हे बघा, एक 10 मिनिटासाठी मी स्लो गॅस फ्लेमवर हे व्यवस्थित नीट शिजवून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे। साखर अगदी शेवटी घालायची। कधी कधी शेवयांची खीर करताना दूध फाटतं, तर त्याच्यामुळे त्याचं कारण असतं की साखरेमुळे ते दूध फाटतं, तर साखर नेहमी शेवटी घालायची पूर्ण खीर शिजून आल्यानंतर। हे बघा, साखर घातल्यानंतर पण मी याला एक व्यवस्थित उकळी दिली, म्हणजे साखर ह्या पूर्ण खीरीमध्ये व्यवस्थित वितळेल। आणि हे बघा, छान अशी सुरेख अशी आपली ही खीर आता तयार झालेली आहे। ह्याच्यामध्ये थोडी वेलची पूड पण घालायची, म्हणजे खीरीची चव जी आहे ती अजून खूप छान येते। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। थँक्यू।